शेतात राबणारे तिचे हात, घर चालवायलाही तिचीच कणखर साथ. ती उद्योगही चालवते सक्षम, घेते गगन भरारी, जमिनीवर पाय ठेवून भक्कम. ती समाजासाठी बनते नवी आशा, कर्तृत्वानं उजळून दाही दिशा. तिच्या संघर्षाची कथा शक्तिरूपा, खास नवरात्रीत फक्त कोकण साद लाईव्हवर. 11 जणी आहोत आणि जसं कामाची धावपळ वाढते तशा ह्याच्यात अजूनही ऍड होत जातात. म्हणजे 9 जणीच 10 जणीच हे सगळं चढवतात असं नाहीये. बाकीची आजूबाजूच्या लोकांची पण भरपूर साथ आहे. त्यामुळे त्याच्यातूनच हा उद्योग आजपर्यंत असा साध्य झाला. म्हणजे एक 20-25 रुपयाचीच भागीदारी होती, पण तेही देताना बघा घरात समजू दे नको असं असायचं. पण तरी आजपर्यंत आमचं म्हणजे हा जो प्रवास आहे असाच झालाय, पण आज तो सर्वांसमोर आला आणि खूप चांगल्या उद्देशाने आला. माझा वेळ वाया जातोय, मी काहीतरी केलं असतं या वेळात, अशी जी भावना असते ना मनात, ती अशी स्वस्थ बसू देत नाही. मग ती अशी काहीतरी चळवळ करायलाच लावते. 10 जणी एकत्र आल्या. 9 वर्षापूर्वी काही हजारांची त्यांनी गुंतवणूक केली आणि आज लाखोंची उलाढाल करताय. मसाला प्रोडक्टला त्यांनी ब्रँड बनवलाय. आम्ही बोलतोय न्यू खुशबू स्वयंसहायता बचत गटाबद्दल आणि त्यांच्या टीम लीडर तन्वीर शिरगावकर यांच्याबद्दल. एवढंच नाही तर त्यांच्या या बचत गटानं राज्यस्तरीय विजेतेपदही पटकावलंय. आज त्यांचे मसाला प्रोडक्ट हे केवळ सिंधुदुर्ग राज्यभर नाही तर देशभरात त्यातला बाजारपेठ मिळू लागलेली आहे. त्यामुळे या त्यांच्या यशाचं रहस्य आणि स्वावलंबनातला संघर्ष याबद्दल जाणून घेणार आहोत नवरात्रीच्या या स्पेशल शक्तिरूपा या विशेष कार्यक्रमातून. मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत आणि नवरात्रीच्या देखील खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा. न्यू खुशबू जवळपास आता 9 वर्ष होत आलेली आहेत. 10 जणी तुम्ही एकत्र आल्यात आणि हा सगळा व्यवसाय सुरू केला. आता यामध्ये किती जणी आहेत की या 9 जणांच्याच ग्रुपमधून हा व्यवसाय सुरू आहे? आम्ही 11 जणी आहोत आणि जसं कामाची धावपळ वाढते तशा ह्याच्यात अजूनही ऍड होत जातात. म्हणजे 9 जणीच 10 जणीच हे सगळं चढवतात असं नाहीये. बाकीची आजूबाजूच्या लोकांची पण भरपूर साथ आहे. त्यामुळे त्याच्यातूनच हा उद्योग आजपर्यंत असा साध्य झालाय. पण पहिल्यांदा जेव्हा ही संकल्पना आली की आपल्याला अशा पद्धतीने उद्योग करायचा आहे, त्यासाठी या ग्रुपची आधी जुळवाजुळव कशी झाली? ऍक्च्युली कसं, व्यवसाय करायचा हा आम्हाला होताच, पण फक्त आपण करूनच तो चालवायचा की अजून शासनाच्या काही योजना मिळतील हे थोडासा प्रश्न होता. तेव्हा बचत गट ही संकल्पना आमच्या लक्षात आली. तर आम्ही आधी 2-3 होतो की आम्ही मिळून करू. पण जेव्हा बचत गटाचे नियम लक्षात आले की 10 जणींचा गट असावा, दर आठवड्याला मिटिंगा असाव्यात, आपलीच म्हणजे आपणच स्वतः भाग भांडवल गुंतवायचं आणि ते आपल्या 10 जणीत वाटून घ्यायचं किंवा गरजेवेळी द्यायचं, ह्या सगळ्या संकल्पना त्याच्यात आल्या. पण तेही असलं तरी त्या बचत गटाचा जो मेन उद्देश होता ना, तो त्याचा व्यवसायच होता. अच्छा. मग तो आम्हाला निश्चित होतं की आम्हाला व्यवसायच करायचा आहे असं. मग त्यानंतर संकल्पना ही कशी सुचली? म्हणजे मसालेच विकायचे हे असं आधी ठरलं होतं की ग्रुप एकत्र आल्यानंतर हे ठरलं? त्यावर डिस्कशन झालं आमचं. पण आता इकडे आम्ही 10 जणी एकत्र आलो, त्यांना विशेष ट्रेनिंग घेऊन त्यावेळी व्यवसाय उभारणं म्हणजे वेळ पण त्याच्यासाठी आपल्याला लागला असता आणि त्या गोष्टींचं नियोजन त्यावेळी तसं झालं नसतं. आज माहितीमुळे सोपं झालंय, पण त्यावेळी नाही झालं. पण त्यावेळीची परिस्थिती काय होती मग? म्हणजे नेमकं या बचत गटाबद्दल कोणाला माहिती होतं? मग तुम्ही ट्रेनिंग कुठून आणि कसं काय घेतलं? बचत गटांबद्दल एक कल्पना होती की महिला एकत्र जमतात, पण पुढे कसं काय असतं हे माहीत नसतं. आणि तसं बघायला गेलं तर आजही बचत गटांना घरात तसा पुढाकार मिळत नाही. आज भले कलमटचे बचत गट तसे पुढे गेलेत, आज त्यांना ग्रामपंचायतीत पंचायत समितीतून तेवढं सहकार्य मिळतंय,
त्यामुळे त्या महिलांना एक कॉन्फिडन्स आला की नाही मी करू शकते. पण सगळीकडे ही परिस्थिती नाहीये. मग कुठे चाललात, हा मग मिटिंगांना, मग मिटिंगांना काय करणार, मग गजालीच मारणार. म्हणजे एक हे काही फिक्स टोमणे आहेत ते आजही सुरू असतात. पण त्यातूनही आपण ही हिंमत केली की नाही आपण व्यवसायासाठी सुरू करूया. जे काय त्यातल्या काही जण मला अजूनही आठवतात, त्या अशा होत्या की त्यांना सांगायचं बघा हा आमच्या घरी कळत्या कामाने आम्ही हे केलंय. बरोबर. म्हणजे एक 20-25 रुपयाचीच भागीदारी होती, पण तेही देताना बघा घरात समजू दे नको असं असायचं. पण तरी आजपर्यंत आमचं म्हणजे हा जो प्रवास आहे असाच झालाय. पण आज तो सर्वांसमोर आलाय आणि खूप चांगल्या उद्देशाने आलाय. याबद्दल आपण बोलणारच आहोत की सिंधुदुर्गातल्या बचत गटांची स्थिती काय आहे. पण त्या अगोदर मला न्यू खुशबू बद्दल जाणून घ्यायचं आहे. न्यू खुशबू हे आधी नाव कसं काय पडलं या बचत गटाला? आम्ही मसाले ठरवलेलं का तर आम्ही त्यात माहीर असते. प्रत्येक स्त्रीला त्यात काय कमी काय जास्त, उणीवा खुणीवा टिकावा न ते सगळं माहिती असतं, म्हणून आम्ही तो प्रोडक्ट निवडला. दुसरी गोष्ट, हा प्रोडक्ट कशा प्रकारे जावा सगळ्यांपर्यंत पसरावा. तर आपली वस्तू अशी असावी ना की एकदा घेतल्यावर दुसऱ्यांदा त्याला ती जाणवावी की अरे हे कमी आहे, हे हवं होतं. मग म्हणून खुशबू म्हणजे एक सुवास, एक दरवळ अशी. तर त्यामुळे आम्ही खुशबू हे नाव सुचवलं त्याला. तुमची ही सगळी संकल्पना होती की आपण आता मसाले सुरू करायचे, पण त्यासाठी जे प्रमाण असतं ते पण तुमचंच होतं का? आधी थोडं कमी जास्त झालं. मग 1-2दा छोट्या प्रमाणात करून आम्ही टेस्टिंग करून मग एक प्रमाण फिक्स केलं. म्हणजे सतत त्यात बदल केल्यानंतर तुम्हाला हे म्हणजे पहिल्या सुरुवात जी होती ना त्यावेळेस आम्ही थोडेफार बदल केले. कारण ज्या प्रमाणात आम्ही मसाले वापरायचो त्याची कॉस्टिंग खूप होत होती. मग त्यांचं म्हणणं होतं की तुमचे प्रोडक्ट महाग आहेत. मग त्यावेळी मग कमी करण्याची काय करावं, तर थोडी मिरचीचं प्रमाण. मग त्यांना असं वाटलं की तुमचा प्रोडक्ट बाकी सगळा बरा आहे पण तिखट कमी आहे. म्हणजे ह्या क्वेरीज होत्या ग्राहकांच्या. तर मग आता तिखट कसं वाढवा, मग ते तसं केलं. मग ह्या सगळ्या गोष्टी थोड्या ऍडजस्टमेंट करून मग पुढे आणावं लागलं. आणि त्यामुळे आम्हाला सतत चेकिंग करावं लागलं की ह्या ठिकाणी घाटावर जायचंय ना, मग घाटावर कोणत्या प्रकार, मग त्यांना तिखट हवं. मुंबईला जायचंय ना, मग मुंबईला कसं हवं, मग त्यांना लाल पण हवा आणि मीडियम स्पायसी, जास्त स्पायसी नको. मग कोकणात कसा हवा, मग अजून ओला हवा की सुका हवा, मसाले हवेत की नको हवेत. म्हणजे ह्या गोष्टीतनं आम्ही शिकत गेलो. म्हणजे जसे प्रादेशिक भाग आहेत तसा तुम्ही विचार करत गेला आणि त्यात ते बदल करत गेलो. पण आता जेव्हा आपण उद्योग सुरू करतो तेव्हा अर्थात त्याच्यासाठी एक गुंतवणूक लागते, पैशांचं पाठबळ लागतं, इतर सामग्री आली, त्याच्यासाठी लागणारा खर्च आला. मग या सगळ्याची सुरुवात कशी झाली? सुरुवातीला तर जी आमचं भाग भांडवल होतं ते आमच्या 11 महिलांचंच होतं. एक तोटकं मोठकंच होतं, एक 15-20 हजार रुपये. आणि जी बचत गटाची संकल्पना होती ती पण त्याच्यासोबत चालू ठेवायची होती. म्हणजे आपल्या व्यवसायासाठी भाग भांडवल वेगळं आणि जी बचत गट आहे, कारण त्यावेळी बचत गट हे नवीन होते. त्यामुळे आजही आहे, आज त्याच्यापेक्षा जास्त होतात चेकिंग. पण त्यावेळी कसं सतत पंचायत समितीतनं ग्रामपंचायतीतून चेकिंग व्हायचे. तुम्ही बैठका कशा घेता, तुमची गुंतवणूक कशी आहे, ती एकूण किती आली, दर महिन्याला किती दिली, तिने किती घेतले परत ह्यावर. आणि आम्हाला ते सांभाळून आमची बचत व्यवसायात जी होती ती पण वेगळी करायची होती. मग आम्ही ज्याला जेवढं जमेल तशा प्रकारे त्यांचे शेअर्स म्हणजे हे घेतले, गुंतवणूक घेऊन हे सुरुवात केली. ते कणकवलीपासूनच केली. तेव्हा आम्ही मोठं होलसेल मार्केट नाही शोधलं आणि मग सुरुवात केली. मग जेव्हा आता बचत गट म्हणून तुम्ही सुरू केलेला त्यामुळे अर्थातच शासनाच्या वेगवेगळ्या योजनांबद्दल तुम्हाला माहिती मिळाली. तर तुम्ही वापरलेल्या योजना कुठल्या होत्या आणि आता त्या कार्यरत आहेत का आणि त्याचा अजूनही तुम्ही लाभ घेता? पहिली योजना म्हणजे आम्ही ज्यावेळी सुरू केले ना तेव्हा महोत्सव होते शासनाची. ही पण एक योजनाच आहे की बचत गटांच्या महिलांना किंवा ज्या घरेलू बायका आहेत, हाऊसवाईफ आहेत, त्यांना एक कुठेतरी स्टेज मिळावं. बरोबर, भले ते 10-15 दिवसांसाठी का असे ना पण मिळावं. तर ते पहिल्यांदा आम्हाला मिळालं. त्याच्यानंतर आमचा व्यवसाय आहे तो करतोय आम्ही हे शासनाला खात्री झाल्यावर PMFME ही संकल्पना त्यांनी दिली
PMFME हा बीज भांडवल स्वरूपात, म्हणजे तुमच्या उद्योग वाढवण्यासाठी एक बीज शासनाकडून दिलं आणि ते बीज भांडवलचे जे स्वरूप होतं ते कलमट प्रभाग संघ होता. म्हणजे आपल्या बचत गटांचा जो प्रभाग संघ आहे त्याला शासनाने तो फंड दिला. जसं मी मसाल्याचा व्यवसाय करते तसे आपले अजूनही 18 समूह आहेत ज्यांच्या व्यवसायांना शासनाने हे प्राधान्य दिलं की त्यांना बीज भांडवलचा फंड द्यावा. मग आता जर एखाद्याला व्यवसाय सुरू करायचा असेल आणि तो बचत गटाच्या माध्यमातून असेल तर त्याच्यासाठी अशा कुठल्या योजना आहेत ज्यांचा त्यांनी योजनेचा फायदा घेऊ शकतात? जर आमच्या पंचायत समिती आणि प्रभाग संघ ह्यांच्या थ्रू बघाल तर बीज भांडवल आहे. PG म्हणून एक ह्या गटातूनच एक गट निर्माण होतो आणि शासन त्याला 5 लाखापर्यंत भाग भांडवल आणि एक खेळतं भांडवल देतं की त्यातून त्याचा व्यवसाय. तसंच CIF म्हणून अजून एक निधी असतो, तो आम्ही प्रत्येक समूहाला 1.5 लाखापर्यंत देतो. तो देऊन त्याचं सर्वात कमी व्याज म्हणजे दर महिन्याला 1% प्रमाणे आम्ही त्याचं व्याज घेतो आणि तो फंड त्याने आपल्या व्यवसायासाठी वापरावा. त्याच्यानंतर ही PMFME जी मी स्वतः घेतली आहे ती पण संकल्पना अजून चालू आहे आणि त्यातही आपला व्यवसाय दाखवून, म्हणजे मी सुरुवात केली आणि आता तो वाढवायचा, ह्या प्रकारात आजही शासन आपल्याला तशा प्रकारे आर्थिक मदत करत आहे. पण तुम्ही जो कच्चा माल वापरताय तो तुम्हाला कुठून मिळतो किंवा त्यासाठी पुन्हा जिल्ह्याच्या बाहेर वगैरे जावं लागतं का? आधी सुरुवात होती तेव्हा जिल्ह्याच्या बाहेर जायची प्रश्न आला नाही, पण जसा व्यवसाय वाढत गेला तसा आम्ही कोल्हापूर, बेळगाव ह्या ठिकाणी म्हणजे आमच्या चॉईस आणि आमच्या कंडिशन, क्वालिटी, परत आर्थिक गोष्टी बघून तिकडे जाऊन आम्ही सिलेक्ट केला आणि चांगला प्रतिसाद आला. इवन कोल्हापूरचे जे आहेत ते त्यांचा तर अतिशय चांगला आला. मी खूप ठिकाणी त्यांची चार्जशीट घेऊन जायचे आणि मग ते चेक करायचे की काय हे त्या पद्धतीने जसं तुम्हाला हवं तसं आहे की नाही. मग तसं आहे की मग खूप डिफरन्स मिळायचा आणि इकडे बेस्टच मिळतं तर मग अजून का, अशा गोष्टी झाल्या आणि त्यातून आम्ही कोल्हापूरची निवड केली. म्हणजे थोडक्यात तुम्ही क्वालिटीवर भर दिलेला आहे सगळं करता. हो. पण आता न्यू खुशबू किती असे मसाल्याचे प्रोडक्ट बनवते तुमच्याकडे? आम्हाला जर घ्यायचं झालं तर किती प्रकार त्यात असते? ऍक्च्युली आमचे 9 प्रकारचे मसाले प्रोडक्ट आहेत. पण काही आता आम्ही सरसमध्ये मोस्टली पार्टिसिपेट असतो. मग समजा मुंबई सरस आहे किंवा बेलापूर आहे, दिल्ली आहे किंवा अजून राज्यात होतंय तर त्या राज्याप्रमाणे पण आपली एक वेगळी आम्ही रेसिपी तयार ठेवतो की आता कोकणाचाच मसाला सगळीकडे हे होईल असं नाहीये. त्यांची पण काही ना काही चॉईस आहे, मग ती निवडून. पण आपण ह्या प्रकारे ह्या भागातून जातोय म्हटल्याप्रमाणे आमचे 9 मसाले फिक्स असतात. ते कुठले कुठले म्हणजे असे कुठले प्रोडक्ट आहेत, त्यांची नावं काय आहेत? जसं आता माझा सर्वात जास्त हे होणारा मालवणी भाजका मसाला, मग मालवणी मच्छी करी मसाला, मग मालवणी मच्छी करीमध्ये तिरफळा मसाला, परत मालवणी मसाला, गरम मसाला, परत हिरवा मसाला आणि गोडा मसाला आणि हळद पावडर, अशा प्रकारे. सगळ्यात जास्त पसंती कशाला असते? मालवणी भाजका आणि गरम मसाला. तुमचा कुठला फेवरेट आहे? भाजका मसाला. पण जेव्हा तुम्ही लोकांपर्यंत गेलात, आता एखादा प्रोडक्ट नुसता बनवून उपयोग नाही, त्याच्यासाठी मार्केट आपल्याला शोधावं लागतं. मग त्यासाठी तुम्ही काय केलं आणि तुमचं मार्केट आता काय काय आहे? आता हे सरस जे आहेत ते मार्केटच होतं जे शासनाने आम्हाला दिलं एक सुरुवात करण्यासाठी. त्याच्यानंतर आला कोरोना काळ, म्हणजे 19 पासून धरला तर तेव्हा आम्ही कसं जायचं बाहेर हा प्रश्न होता. तर जे सरसमध्ये आम्हाला कस्टमर होते त्यांचे आम्ही कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचे काही कमेंट्स होते ते आम्ही नोंद करून ठेवलेले. मग ते कॉन्टॅक्ट नंबरची एक 170-80 लोकांची लिस्ट होती. मग त्यांचा आम्ही त्यावेळी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला. म्हणजे जेव्हा जेव्हा माझं प्रोडक्शन होतं तेव्हा मी त्या ग्रुपला टाकते आणि जेणेकरून तिकडनं जे रिप्लाय येतात किंवा ऑर्डर्स येतात ते करते. त्याच्यानंतर आमचं मुंबईला जाणं येणं असायचं, तर तिथे ज्या ओळखीच्या व्यक्ती होत्या त्यांचं तर कॉन्टॅक्ट मिळालंच, पण त्यांनी एक ठिकाण नोंदवून दिलं की तुम्ही इकडे येऊन तुमचं प्रोडक्ट छोट्या प्रमाणात ठेवा. मग तशा प्रकारे एक त्यांनी जोडणी करून दिली. आणि बाकी आमचे रिलेटिव्ज आहेत, ओळखीचे आहेत, मित्रपरिवार आहेत, त्यांच्या थ्रू कस्टमर मिळत गेले. जेव्हा सुरुवातीचा काळ होता तेव्हा मार्केट मध्ये तुमच्याबद्दल नेमकी काय मतं होती
आणि आता जेव्हा त्याची व्याप्ती फार मोठी झाली आहे, एक नाव झालंय निर्माण, ब्रँड झालाय निर्माण, तेव्हा लोकांच्या कशा प्रतिक्रिया आहेत या सगळ्यासाठी? सुरुवातीला मी गेलेले तेव्हा जी इन्ग्रेडियंटची लिस्ट होती ना, तेव्हा खूप क्वेश्चन्स असायचे, हे नक्की आहे, हे नक्की आहे, आणि एकदम छोटी छोटी पॅकेटच जायची. मग त्याच्यानंतर ना जेव्हा ते यूज केल्यावर यायचे ना, तेव्हा नाही नाही हेच हवं. त्याच्यानंतर मला आठवतं मी 2 वर्ष फक्त सरसमध्ये गेले. 3ऱ्या वर्षी मी स्वतःहूनच सांगितलं की ही जागा दुसऱ्याला मिळावी, कारण असं होता कामा नये की एकालाच रिप्रेझेंट होतं. मग तेव्हा जेव्हा दुसरे गेले तेव्हा पण माझ्या कस्टमरने मला शोधलं आणि त्यांच्याकडे इन्क्वायरी आली, ह्यावेळी त्या का नाही आल्या, खुशबूवाल्या का नाही आल्या. आणि सगळ्यात मला प्राऊड त्यावेळी फील व्हायचं जेव्हा मी असं बाहेर जायचे ना, आणि ह्या सरसमधनं ना खूपशा गोष्टी जोडलेल्या असतात. काही लोकांचे प्रोग्राम्स असतात, काही रिपोर्टर्सचे प्रोग्राम असतात, छोटे छोटे बिझनेस इव्हेंट्स असतात. मग त्याला ह्या गोष्टीत ना एक छोटं स्टेज असतं की तुम्ही पण तिथे या, आमंत्रणच असतं. जेव्हा मी अशा ठिकाणी जायचे ना तेव्हा हमखास 1-2 असं भेटे, अरे खुशबू तुम्ही पण. मग त्यावेळी खूप प्राऊड फील व्हायचं की आपल्या कार्याला नाव मिळावं. पण आता हे एक नाव होतं जे तुमच्या बचत गटाचं होतं, पण आता तुम्हाला याच नावाने ओळखतात की काय, असं तुमच्या एकंदरीत माझ्या मार्केटमध्ये तर मला खुशबू नावानेच ओळखतात. आणि खूप जण विचारायचे, हा मग तुमच्या मुलीचं नाव? म्हटलं माझ्या प्रोडक्टचं नाव आहे आणि तेच माझं मूल आहे. कसं वाटतं तुम्हाला जेव्हा अशा प्रतिक्रिया येत असतात तेव्हा? खूप आनंद होतो. म्हणजे आपली क्रिएटिव्हिटी समोरच्याच्या मनापर्यंत पोहोचल्याचा जो आनंद असतो तो त्याच्या बेनिफिटपेक्षा जास्त असतो. बरोबर. पण या सगळ्यामध्ये आपली एक विश्वासार्हता निर्माण करावी लागतात, आणि जेव्हा एखादा पदार्थ असेल तर तो किती काळ टिकणार त्याची एक आपल्याला सांगावी लागते की ही डेट आहे, इथपर्यंत तुम्ही वापरा, किंवा आमचे हे प्रोडक्ट तुमच्या जीवाला अजिबात धोकादायक नाहीये हे सुद्धा तुम्हाला पटवून द्यावं लागतं. तर त्याच्यासाठी तुम्ही काय केलं? ॲक्च्युली आपल्या मसाले प्रोडक्ट जर आपण घरात यूज करतो तर मोस्टली ते 12 महिने आपण यूज करतो, पण आपली MRP 9 महिन्याचीच आहे. पण तरी आपले जे कस्टमर आहे त्यांना मी समजून देते, कारण कधी कधी परदेशी वगैरे माल एवढ्या लवकर जात नाही, मग त्यांना तोच वापरावा लागतो. असे खूप जणांचे कमेंट्स येतात माझ्याकडे की एवढे दिवस झाले. म्हटलं काही हार्मफुल होणार नाही. मग त्यावेळी मी त्यांना एक स्टोअर करण्याची पद्धत, मला एवढाच हवं ना, मग तेवढाच काढून यूज करा. आणि तुम्ही तिकडचं वातावरण आपल्यासारखं नाही, एकदम हायली हिटेड असतं किंवा कोल्ड असतं. मग त्यावेळी तुम्ही तो मोस्टली फ्रीजमध्ये एक नॉर्मल टेम्परेचरला तो ठेवून द्या, जेणेकरून तो टिकेलही, त्याचा कलरही मेंटेन राहील. ह्या मी गोष्टी परदेशात सांगते. आणि इकडच्या लोकांना सांगते, जर तुम्हाला यूज करायचा नसेल तर तोपर्यंत तो पॅक राहील, उघडायचा नाही सतत, आणि मोस्टली स्मॉल पॅकेट्सच यूज करा. ओके. म्हणजे पॅकेजिंगला त्रास होतो, पण कस्टमर आपल्या इच्छेप्रमाणे ते वापरू शकतो. बरोबर. आता जेव्हा तुम्ही एखादा प्रोडक्ट मार्केटमध्ये आणता तेव्हा तुम्हाला त्याची जाहिरात पण करावी लागते. नुसतं तो आणला, तो तुम्ही 4 लोकांपर्यंत केला तर ते होत नाही. मग ब्रँडिंगसाठी किंवा जाहिरातीसाठी तुम्ही काय करता? ॲक्च्युली आता जे कस्टमर होते त्यांच्यापर्यंत तर खुशबू पोहोचलेलाच आहे. आणि दुसरं म्हणजे खूपशा कमेंट्स अशा पण असतात की तुम्ही एक प्रोडक्ट बनवा जो आम्हाला टेस्टसाठी द्या, की त्यावरून त्याची आम्हाला अजून क्वालिटीचा अंदाज येईल. तो एक मेसेज आला माझ्यावरून, पण मी अजून तो काय सत्यात उतरवला नाही आहे. आणि न्यूजपेपरमध्ये किंवा बाकी आर्टिकल्समध्ये वगैरे मोस्टली माझ्या जाहिराती असतात. पण आता तुमच्या या कार्यामध्ये कशा पद्धतीनं इतर सगळ्या महिलांचा तुम्हाला साथ मिळते आणि तुम्ही त्या सगळ्यांना एकत्र घेऊन कसं जातात, हा एक प्रश्न झाला. आणखीन एक विचारावं असं वाटतं. असं म्हटलं जातं की एक वेळ 100 पुरुष एकत्र येतील, ते तुमच्यासोबत राहतील आणि एकत्र काम करतील, पण बायकांचं तसं नाही आहे. म्हणजे 2 बायका पण एकत्र राहू शकत नाही. पण हा समज तुम्ही मात्र खोटा करून दाखवला, तर हे कसं जमवता? हा प्रश्न माझ्या कार्याला पूर्णतः एकदम टच केलेला आहे की, आणि ही जी संकल्पना किंवा ह्या ज्या गोष्टी होतात, मी माझ्या खूपशा भाषणात हे म्हटलंय की असं म्हटलं जायचं की 100 पुरुष एकत्र, पण आज माझ्याकडे 1700 महिला आहेत आणि त्या 1700 महिलांचा विश्वास माझ्यावर आहे. आणि त्या महिलांचा मी घराघरात जाऊन आले
आणि मी त्यांच्याशी प्रत्येक गोष्ट म्हणजे गेल्या वेळची पण आमची तुम्ही सभा बघितली असेल, चौंडेश्वरी हॉलमध्ये झालेली, बसायला जागा नव्हती. आम्ही नियोजन 800 महिलांचं केलेलं, तरी पण असं काही झालं की मॉप एवढा मोठा होता तरी पण माझ्या महिलांनी कोणत्याही गोष्टीची कंप्लेंट आजपर्यंत केली नाही. कीप क्वाईट म्हटल्यावर एकही महिला बोलणार नाही पुढे. कसं बॉन्डिंग असतं त्यांच्याबरोबर? मला वाटतं हा जसा खुशबूने विश्वास निर्माण केलाय तोच या महिलांनी माझ्यावर विश्वास दिलाय. आणि आमचा जो प्रभाग संघ आहे, परत कलमठचे एवढे जे बचत गट आहेत, तर त्याचं बॉन्डिंगच वेगळं आहे. म्हणजे जो विश्वास तुमचे डोळे अतिशय म्हणजे आज आपल्या सिंधुदुर्गात बघाल ना तर 11 प्रभाग संघ असे आहेत ज्यांना व्यवसाय शासनाने मान्य करून दिलेले आहे. पण अशा कंप्लेंटी आहेत तिथे की म्हणजे असतातच त्या. एक ग्रुपने काम करणं म्हणजे एवढं इझी नाही आहे. मग त्या ग्रुपला हँडल करताना त्या कंप्लेंटी असतातच. पण मला अभिमान आहे की मी ह्या प्रभाग संघाची अध्यक्ष आहे आणि एवढ्या महिलांना मी नेतृत्व करते, पण मला कधीच अनुभव त्या कंप्लेंटीचा आला नाही. बरं. आणि खूपशा वेळी असं होतं की डिसिजन हे घ्यावंच लागतं काही ना काही न सांगता. पण जेव्हा मी त्याचं संकल्पना देते की हे मला असं असं बोलावं लागलं, ह्याच्या मागची रिझन हे होते, तेव्हाही माझ्या महिला माझं आजही ऐकून घेतात. त्या आर्ग्युमेंट करत राहत नाही. म्हणजे पूर्ण विश्वास त्यांनी आता तुमच्यावर अवलंबून देखील. हा. पण आता तुमच्या या सगळ्या संकल्पनांमुळे किंवा या गृह उद्योगामुळे एक प्लॅटफॉर्म निर्माण झालेला आहे महिलांना. आणि तुमच्याकडे ज्या महिला असतील त्या अर्थातच गृहिणी असतील, छोटे मोठे काम करणारी महिला असतील, तर त्यांना एक रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध झालेली आहे. तर याविषयी नेमकं काय सांगा? कसं आहे, गृह उद्योग म्हटला ना तरी मी मानत नाही ह्या उद्योगांना गृहोद्योग. आता आमच्याकडे काही फॅमिलीज अशा आहेत म्हणजे ज्या महिला अशा आहेत ना त्यांचे उद्योग शेती उद्योग होते, जसे भात शेती, परत गुरंढोरं, शेळीपालन, कुक्कुटपालन. आज आमचे जे प्रभाग संघ आहेत हे त्यांनाही फंडिंग करतायत. हां, की तुम्ही अजून व्यवसाय वाढवा, अजून दूध उत्पादन वाढवा. सातरल कासरल हा जो आमचा भाग आहे ना तिथे तुम्ही प्रत्येकाच्या घरात बघाल तर 10-12 गुरंढोरं, परत त्यांच्या भरपूर शेती हे चालू. आणि आम्ही हा नाही विचार करत की तू घरेलू उद्योग, त्याच्यात त्यांची फॅमिली पूर्ण इन्व्हॉल्व आहे. मग हा पूर्ण फॅमिली बिझनेस आहे त्यांचा. मग आम्ही ही संकल्पना फक्त गृह उद्योग म्हणजे तू काही नवीन निर्माण कर असं नाही, तुझं जे आहे त्यालाही तू मोठं कर, अशा प्रकारे ठेवली. तर त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचा एक अभिमान वाटतोय की पुरुष म्हणजे मी म्हटलं ना आजही स्थिती बदलली नाही, पण स्थिती जेव्हा अशी होते ना की मला आज तेवढं नाही मिळत आहे पण तुझ्याने मिळतंय का बघ, हे म्हटल्यावर तिचा शब्द खाली जात नाहीये, काय ना काय ती करते. तेव्हा हा विश्वास निर्माण झालाय की माझी बायको जिथे जाते तिथे खरंच अशा चळवळी सुरू आहेत. आणि त्यामुळे माझ्या महिलांना तो सपोर्ट मिळाला की नाही तुम्ही जे करताय ते बरोबर आहे. थोडक्यात एक स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना मिळालेली या खुशबूमुळे ताकद असेल आणि हा सुगंध त्यांच्या आयुष्यात पसरत असेल असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तिने आपल्या घरात स्वतःच असं स्थान निर्माण केलंय. बरोबर. की जे आधी म्हणत होतो ना की हा असलीच तरी असं नाही आता तिचं स्थान, आता तिची गरज आहे त्या घरात. 4 पैसे त्यांच्या हाताला पण राहतात आणि जेव्हा वाटेल तेव्हा ते खर्चही करू शकतात. हीच कदाचित बचत गटांची ताकद. ती खांद्याला खांदा लावून चालते ना आपल्या घरच्या बरोबर. मी पण आहे सोबत, आपण मिळून करूया असं. आणि दोन्ही प्रकारे एक शारीरिक कष्ट आणि आर्थिक बळ देणं, ह्या दोन्ही गोष्टी ती सांभाळते. या तुमच्या कामामुळे तुम्हाला एक राज्यस्तरीय पुरस्कार देखील मिळालेला आहे. ती स्पर्धा तुम्ही जिंकलेली आहात. तर त्या स्पर्धेविषयी काय सांगाल? ऍक्च्युली काय आलेलं तेव्हा पण हेच झालेले, सरस भरपूर होते आणि आम्ही करून आलेलो. आणि यशोगाथा, एका समूहाची यशोगाथा त्यावेळी हवी होती त्यांना. तर तेव्हा त्यांनी म्हणजे तिथे मला बघितलेलंच, तर त्यांनी तिथून सुचवलेलं मुंबईहून आमच्या पंचायत समितीत की त्यांना पण सांगा ह्याच्यात पार्टिसिपेट व्हायला. तर मी म्हटलं यशोगाथा म्हणजे नेमकं काय, कारण कसं होतं त्यावेळी हे मोबाईलला आता सरस झाले, पण एक 9 वर्षापूर्वी जर तुम्ही बघाल ना तर अशी काही फोटो क्वालिटी वगैरे नव्हती आणि एवढं आपल्या डोक्यातही नसायचं की अरे प्रत्येक गोष्टीचा फोटो काढावा. बरोबर. मग तेव्हाचे फोटो पण आम्ही जे लिहिलं
किंवा आमच्या ज्या भावना आमच्या स्क्रिप्टमध्ये दिल्या ना, त्या गोष्टी त्यांना एक्सेप्टेड होत्या की नाही, हे प्रॉब्लेम होते, आजही आहेत आणि त्यातूनच ह्या महिला गेलेल्या. बरं. हां, मग ते रियालिटी दिसल्यामुळे आणि खरंच त्या आमच्या ज्या 12-13 महिला होत्या, आता जी यशोगाथा आम्ही केली ना, त्याच्यात फक्त आमचा समूह नाही आहे, आम्हाला सहकार्य करणाऱ्या सर्व महिला आहेत त्याच्यात. हां, फक्त समूह नाही आहे. तुम्ही प्रथम क्रमांकाच्या विजेत्या होत्या ना? हो, आमचा समूह प्रथम क्रमांक. मग त्याच्यासाठी काय अटी नियम वगैरे होता? तुमची यशोगाथा, परत तुम्ही शासनाच्या कशा कशा योजनांचा फायदा घेतला, परत एकत्रित राहून कसं केलं, त्यातून किती महिलांना रोजगार मिळाला, आणि तुमच्या व्यवसायाचं स्वरूप म्हणजे तुम्ही करताना वगैरे कशा प्रकारे करताय, हायजिनिक वगैरे कसं सांभाळत, ते सर्व होतं त्याच्यात. मी आता जेव्हा तुमच्या घरात एंटर केलं, मला बरेचसे पुरस्कार दिसले असे एका रांगेत लावून ठेवलेले. तर कधी ते मिळाले आणि त्यामागची काही स्टोरी आहे का? पहिला तर महाराष्ट्र राज्य लघुपट निर्मितीचा एक होता, आणि दुसरा म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग चॅनलकडनं मिळालेले आहेत. तसंच नागसेन शिक्षण प्रसारक मंडळ आहे, त्यांच्याकडनं पण हे आपल्या उद्योगाला म्हणजे न्यू खुशबू उद्योगाला हे केलेले पुरस्कार आहेत. आणि तसंच महिलांचा एक पुरस्कार आहे सामाजिक सेविका म्हणून, आणि तो पूर्णतः मी माझ्या कलमठ प्रभागाला अर्पित करेन, कारण त्यांचं जे सपोर्ट आहे आणि हा त्यांचा अधिकार आहे. हेच तुमचं मोठेपण आहे, तुम्ही फक्त ते क्रेडिट स्वतःला ठेवत नाही, आणि हीच एका लीडरची पण ओळख आहे जी तुमच्या बोलण्यातून आम्हाला जाणवते. पण हे सगळं करत असताना हा व्यवसाय, आता तुम्ही आता मसाला म्हटल्यानंतर एक साधारण मे महिन्यात आपण ते भाजणी वगैरे सुरू होतं किंवा कुटणं सुरू होतं, मग तुम्ही हे कधी सुरू सगळं करता आणि ते वर्षभर चालतं की एका सर्टन पिरियड पर्यंत असतं? कसं आहे, इकडचा जो क्लायमेट आहे तो बघून आम्ही सप्टेंबरच्या एंडला सुरू करतो, पण असं ढगाळ वातावरण असेल तर आम्ही थोडं डिले करतो, पण ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये आम्हाला सुरू करावाच लागतो, तो जूनच्या फर्स्ट वीक पर्यंत. कारण आताची कंडिशन फॅक्टरी अजून तशी उपलब्ध नसल्यामुळे, पण जर म्हणजे तशा प्रकारच्या सोयी असतील तर हा व्यवसाय कायमस्वरूपी सुरू राहतो. ओके. आता पॅकेजिंग वगैरे जे आहे ते कसं काय असतं त्याची, हे ते घरातच तुम्ही सगळं करता? सध्या माझ्या महिला येऊनच त्याप्रमाणे त्याचं वजन आणि सिलिंग ह्याप्रमाणेच करतात, पण पुढे आमचा विचार आहे की मशीन पॅकिंग, पाऊच पॅकिंग वगैरे, जेणेकरून सर्वकडे आपला प्रोडक्ट जावा. बरं. आता तुमच्या कामाविषयी तर आम्ही भरपूर काही काही जाणून घेतलं आहे, पण मला तुमच्याविषयी सुद्धा जाणून घ्यायला आवडेल. घरातल्यांचा पाठिंबा असल्याशिवाय ते सगळं शक्य होत नाही. एखादा गृहउद्योग चालवायचा म्हणजे दिवसभर आपण त्यात अडकून असतो, पण घरची जबाबदारी आपल्यावर असते. असं म्हणतात ना, बायका कामावरून जरी आल्या तरी त्या पुन्हा कामावरच येतात. तर तुमचं कसं काय असतं, घरातलं वातावरण काय आहे? पहिल्यांदा माझ्या मिस्टरांनी ह्याच्यात मला खूप साथ दिली, आणि तसंच माझ्या मुलांनी पण मला खूप साथ दिली. माझ्या मुलीचा एक किस्सा सांगेन की मध्ये अशा काही घटना झाल्या, तब्येतीच्या पण होत्या, आणि परत माझी मुलं लहान आहेत त्यामुळे शिक्षणाचा, परत तिची आवड, तिची निवड निवडायचा, मग माझा प्रवास वाढायचा. मग त्यावेळी मी ठरवलं नाही बाबा, आता मी काहीतरी एकच करणार. तर माझ्या मुलीने मला स्वतःच सांगितलं, अजिबात असं तू काही करायचं नाही. इवन ती त्यावेळी मला वाटतं 6वीतनं 7वीत जस्ट गेलेली. तू अजिबात असं करायचं नाही, तू जसं तुझा व्यवसाय करतेस ना, तू कंटिन्यू ठेवायचा. म्हटलं कशाला, नाही असू दे, तू करायलाच पाहिजे. आणि मी स्वतः पण सगळीकडे सांगते की माझी मम्मी पण बिझनेसमॅन आहे. तर ते बोल जे होते ना ते खूप छान होते, आणि हल्ली दिसत नाही आहेत, पण माझ्या घरात ना सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार ह्या 4 दिवसात रोज संध्याकाळी मीटिंगा असायच्या. माझी बारकी मुलगी बघत राहायची. मग एकदा मला विचारते, मम्मा जब तुम ये नहीं करेगी तो मेरे को करना पडेगा. म्हणजे त्यांच्या मनावर असं झालं की हे आपल्याला करायलाच पाहिजे. म्हणजे मुलं आपलं सगळं बघत असतात, निरीक्षण करत असतात. कदाचित त्यातूनच आलेली ही प्रतिक्रिया आहे. आणि खरं म्हटलं तर माझ्या घरच्यांनी मला ह्या गोष्टीसाठी ना अडवलं नाही की तू हे नको करू. मी दिवस बाहेर राहायचे, 8-8 दिवस मी बाहेर जाऊन राहायचे. मग त्याने अडवलं नाही, म्हणजे त्यांच्याही अडचणी झाल्या, पण त्याने म्हटलं हां ठीक आहे करूया, मग येणार ना थोड्या दिवसांनी, होईल ना असं. मग कितींदा ह्यांच्या स्कूलमध्ये जाऊन परमिशन घेऊन लागायच्या की नाही तुम्हाला एवढ्या दिवस सुट्टी. हे
पण तरी पण माझी फॅमिली माझ्या सोबत राहिली की नाही होईल, थोडा प्रॉब्लेम होईल. मग कधी कधी सर्व महिलांना घेऊन रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत इथे काम सुरू ठेवावं लागायचं. मग त्यांना डिस्टर्ब व्हायचा. तरी पण नको, असू दे, करतायत ना त्या, असू दे. खरं म्हटलं तर त्यावेळी बेनिफिट तसं म्हणण्यासारखं काही नव्हतं, पण बेनिफिट फक्त ह्या फॅमिलीचा सपोर्टच होता. हां, आणि आज आहे, पण तो सपोर्ट नसता तर हे शक्य झालं नसतं. कारण तीच आपली एक ताकद असते. आपली फॅमिली ती आपल्या पाठीशी असेल तर जगाच्या पाठीवर जाऊन आपण काहीही करायची ताकद असते महिलेमध्ये. नक्कीच. आणि हे फार महत्वाचं आहे. तुमचं शिक्षण पण फार चांगलं झालेलं आहे, ते पण मला जाणून घ्यायला आवडेल. ऍक्च्युली कसं आहे, मला आधीपासून टेक्निकलची आवड होती. मी 12वी पर्यंत पण टेक्निकल केलं, त्याच्यानंतर डिप्लोमा केला. पण मी मुंबईला सिव्हिल अँड स्ट्रक्चरल डिझायनर म्हणून जॉब केला. मी 6 वर्ष त्याचा जॉब केला आणि त्याच्यानंतर लग्न झालं, मग फॅमिलीच्या जबाबदाऱ्या म्हणून मी कणकवलीला स्थायिक झाले. पण आता थांबला नाही, उद्योग सुरू केला. हा, मग ते कसं असतं की अरे माझा वेळ वाया जातोय, मी काहीतरी केलं असतं या वेळात, अशी जी भावना असते ना मनात, ती अशी स्वस्थ बसू देत नाही. मग ती अशी काहीतरी चळवळ करायलाच लावते. फार मोठी चळवळ झाली आहे आता. त्याचं स्वरूप फार मोठं झालेलं आहे. पण आता भविष्यात नेमका काय विचार आहेत? हा गृहउद्योग आणखीन कसा वाढवायचा किंवा आणखीन वेगळे पण त्यात कसं आणायचं? ऍक्च्युली कसं आहे, आतापर्यंत मी सीमित होते खुशबूला. पण जेव्हा प्रभागाची जबाबदारी माझ्यावर आली तेव्हा मी खूपदा प्रयत्न केले की माझ्या महिला हे करतील की न करतील. मी खूप कन्फ्यूज होते त्या गोष्टीला. पण काही शासकीय अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी ह्यांनी जो सपोर्ट केला, ह्यांनी माझं मोरल जे वाढवलं, त्याने आपला जो प्रभाग आहे, हा शिवनेरी प्रभाग संघ, त्याचं कॉन्फिडन्स, त्यांचं इन आउट अकाउंटिंग बघून शासनाने त्याला अर्बेनिया 17 सीटर ही एक उद्योग करण्यासाठी स्वतः शासनाने हे केली आहे, प्रोव्हाइड केली आहे. त्याच्यानंतर शासनाने स्मार्ट म्हणून एक प्रोजेक्ट दिला आहे. त्यातून आम्ही राईस प्रोसेसिंग मिल उभारतोय. आत्ताच त्याच्या जमिनीचं वगैरे हे झालंय. म्हणजे असं नाही आहे की मी खुशबूपर्यंत सीमित आहे, तर माझ्या महिलांना अजून रोजगार मिळावा, त्यातून कमीत कमी 10 ते 15 कुटुंब एकदम फिक्स चालावीत, म्हणजे व्यवस्थित ही व्हावीत, असं आमचं एक प्रकल्प आहे. आणि तो आम्ही करणार आणि तो होणार व्यवस्थित. मग त्यातून माझ्या ह्या प्रभागात, म्हणजे शिवनेरी प्रभागात जे पण ग्रामसंघ येत आहेत त्यांना एक खूप मोठा सपोर्ट मिळेल. एक फॅक्टरीचं होणं आणि महिलांना टुरिझममध्ये उतरणं. म्हणजे आज माझी एक गाडी, आमच्या प्रभागाची आज एक गाडी आहे, पण उद्या ह्याचा पूर्ण गट कसा होईल तो लवकरच सगळ्यांच्या लक्षात येईल. त्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. थँक्यू. पण याच बरोबरीनं आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय, तर मला हेच विचार असं वाटेल, ज्या अनेक महिला आता बचत गटाच्या माध्यमातून काम करू पाहत आहे किंवा सिंधुदुर्गात ह्या चळवळी आता वाढूही लागलेल्या आहेत, त्या तेव्हाही होत्या, मात्र एक त्याला स्वरूप जे आपण म्हणतो, जे प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी म्हणतो, ते फार कमी होतं. मग या सिंधुदुर्गातल्या बचत गटांच्या स्थितीबाबत आपलं नेमकं काय मत आहे? आता कसं आहे माहितीये, आर्थिकरित्या शासन त्याला का देतंय? कारण ती महिला काही तिला स्वबळावर उभं राहता यावं, ही शासनाची स्कीम आहे. आणि व्यवसाय म्हणजे असं नाही की आज मला ऑर्डर आली, मी आज 2 किलो केलं आणि तुला नाही. व्यवसाय हा सतत चालला पाहिजे. होईल, पहिल्यांदा सगळ्यांना त्रास होतो आणि आम्ही त्या त्रासातनं गेलोय, पण त्या कंडिशनला जो उभा राहतो ना, तोच व्यवसाय होतो. पण मला खरंच शासनाचं पण कौतुक वाटतं की त्याने साथ नाही सोडली. बरोबर. म्हणजे भले त्याला फसवणारे मी म्हणेन की एक 60% मिळाल्या की नाही करत, फक्त शासनाचा स्कीम घेतं, पण त्या 40% शासन आजही उभं आहे. तुम्ही आता मगाशी म्हटलेलात की जेव्हा बचत गटांच्या मीटिंग होतं तेव्हा फक्त एवढंच होतं की गप्पा मारण्यापुरतं तुमच्या मीटिंग्स वगैरे होतात, तर ती परिस्थिती अजूनही तशी आहे का? अजूनही मतं तशी राहिली आहेत का? नाही, ॲक्च्युली त्यावेळी असं सगळं होतं. पण आज तुम्ही बघाल तर माझ्या महिला जेव्हा एकत्र येतात तेव्हा आता विचारतात, मग तुम्हाला CIF किती मिळाला,
मग PG मध्ये तुम्ही येणार आहात का, PMFMEच्या स्कीम तुम्ही घेणार आहात का. माझी एखादी CRP त्या 10 जणींच्या गटमध्ये गेली तर तिचे पहिले हा प्रश्न, तुमची उचल किती झाली, तिने परतफेड केली का नाही केली, का नाही केली. असं नाही आहे की प्रत्येक गोष्ट व्यावहारिकदृष्ट्या केली जाते, तिचं मनोबल पण वाढवलं जातं, ती काही संकटात असेल तेव्हाही उभं राहिलं जातं. पण हे प्रश्न आहेत ना, हे खूप इफेक्टिव्ह असतात की काय झालं, तू हप्ता परत का नाही केला, काय प्रॉब्लेम आहे. जर तुझा व्यवसायात प्रॉब्लेम आहे, तुला अजून फंडिंग हवं आहे का, मग कशा प्रकारचं हवं आहे, त्याने काय होईल, तू कोणती मशीन घेणार आहेस, मग त्या मशीनची चौकशी तू केलीस का, हे प्रश्न विचारले जातात. मग त्याचा एक डेटा बनवला जातो की ह्या गोष्टी हव्यात, हा समूह आहे, तो हा व्यवसाय करतो, तो ह्या तारखेपासून व्यवसाय करतो आणि त्याचं उत्पादन एवढं आहे, त्याला एवढी विक्री करायची. जसं गणपती असेल किंवा जत्रा असतील त्यावेळी पण असे प्रपोजल येतात. मग ते प्रपोजल तशा प्रकारे लिहून आमच्याकडे आणले जातात की मॅडम ह्या गटासाठी तुम्ही काही करू शकता. आणि त्याचं मी सांगू तुम्हाला, ते डिस्कशन एवढं मोठं असतं आणि ते चेकिंग एवढं असतं की घर हा विषयच आम्ही तेवढ्या वेळासाठी विसरतो. बरोबर. आणि मी म्हणेन ना, त्या येणाऱ्या सर्व महिला विसरतात की जरी माझा विषय असला ना तरी त्या महिलेसाठी तो नवीन असतो, ती पण ऐकत असते, म्हणजे मला ह्याच्यातनं काहीतरी करायला मिळेल, म्हणजे मी असं करू शकते, मी असं करू शकते. अशा त्यांच्याच मनात त्या स्कीम राबवून त्या काही ना काहीतरी थिंकिंग करतात. त्यामुळे आता शासनाचा वचकपण या सगळ्यावर आहे आणि लक्ष पण आहे, त्यामुळे तितक्याच तत्परतेनं काम करणं ही गरजेचं झालेलं आहे. आता शेवटचा प्रश्न तो म्हणजे अशा महिलांना तुम्ही काय सांगू इच्छिता ज्या नव्यानं गृहउद्योग चालवण्यासाठी तत्पर असतील, ज्यांना ह्या व्यवसायामध्ये यायचं असेल? माझं सांगणं फक्त एवढंच राहील की ही सुरुवात आहे आणि आपल्याला खूप मोठे व्हायचं आहे, खूप पुढे जायचं आहे. त्यामुळे किती संकट आली ना तरी ही सुरुवातीची समजून पुढे जायचं, मग ती हलकी होतात. धन्यवाद मॅडम, खूप वेळ दिलात आम्हाला, आमच्याशी संवाद साधलात, अगदी भरभरून बोललात आमच्याशी. त्याबद्दल आपले आभार. आणि जे तुम्ही काम करताय ते नक्कीच प्रत्येक महिलेसाठी प्रेरणादायी आहे. गृहोद्योग छोटे नाही आहेत, तर त्यातून एक स्वतःच्या पायावर उभं राहता येतं, इतपत आपण पैसा कमवू शकतो, हे तुमच्यासारख्या महिला जेव्हा दाखवून देतात तेव्हा ते एक उदाहरण असतं सगळ्यांसाठीच. हे काम असंच करत राहा आणि असंच यश संपादन करत राहा. न्यू खुशबू आणि त्याचे जो सुगंध आहे तो असाच प्रत्येकाच्या आयुष्यात पसरत राहू, यासुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता इथंच थांबतोय. तर या होत्या गृहउद्योजिका तन्वीर शिरगावकर मॅडम. आज त्यांनी आपल्याला एवढंच सांगितलं की जर एखाद्या महिलेनं आपल्या कामात सातत्य ठेवलं, घरातल्यांचा पाठिंबा असेल, तर तिला कोणीही त्याच्यापासनं यश मिळवण्यापासनं रोखू शकत नाही. आणि जर तुम्हीही सातत्य ठेवलात तर यश हे तुमचंच असेल. त्यामुळे पाहत राहा कोकणसाद लाईव्हवर शक्तिरूपा.